बिग बॉस आणि वाद हे नेहमीच हातात हात घालून चालतात. बिग बॉसच्या घरात घडलेल्या घटनांचे प्रतिसाद बाहेर एवढे तीव्र उमटतात याची कल्पना कदाचित घरातील सदस्यांनाही नसते. यावेळी बिग बॉस मराठी 3 घरात कीर्तनकार शिवलीला पाटील होत्या. त्यांनी बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली आणि बाहेर चर्चांना उधाण आलं. पहिल्यांदाच कोणीतरी कीर्तनकार बिग बॉसच्या घरात आली होती, पण शिवलीला कीर्तनात जे बोलतात तसंच खऱ्या आयुष्यात म्हणजेच बिग बॉसच्या घरात गेल्यावर वागल्या नाहीत अशा अनेक प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यानंतर तब्येतीचं कारण देत शिवलीला बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्या. पण शिवलीला पाटील बिग बॉस मराठीच्या 3 पर्वात सहभागी झाल्यानंतर वारकरी संप्रदाय आणि वारकरी संघटना त्यांच्यावर नाराज होत्या. त्याशिवाय बिग बॉस संदर्भात माफी मागत नाही तोपर्यंत शिवलीला पाटील यांच्या कीर्तनांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहनही काही कीर्तनकार संघटनांनी केलं होतं. दरम्यान वारकरी संप्रदायाच्या भावना दुखावल्याने शिवलीला पाटील यांनी एका न्यूज चॅनल सोबत बोलतानाच वारकरी संप्रदाय आणि वरिष्ठांची माफी मागितली होती. तर तुमचं काय मत आहे एकंदरीत या सर्व प्रकरणावर ते कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राइब करा मराठी चस्का.